पूर्ण आयुष्यभरचं आयुष्य देऊन टाकलं तुला, अजून काय हवं? सर्व खराब आहे. हा जुनावल्या वेली सगळ्या आता, त्याच्यामुळे आता हे सगळं काढून टाकायचंय. तर ही बघ गिलकी म्हणजेच पारोशी आहे ना, त्याचं भरीत करते. वांग्याचीच भाजी वाटते ना. पक्षी बघायच्या वरटतात. गुड मॉर्निंग, सुबह हो गई मामू. हे मामू कोण असतं? डायलॉग आहे, डायलॉग पिक्चरचा. काय मामू कोण असतं काय? चला, सकाळ झालेली आहे, आज दिवाळी आहे. परत काय आज पाडवा आहे, गुढीपाडवा नाही, आज पाडवा आहे. मग पाडव्याचं पण काहीतरी नवीन असतं वर्ष ना. आमच्याकडे नाही ना सणवर काय करत, पाडवा पण नाही करत. काय पाडवा एवढा आपल्याकडे पाडव्याच्या दिवशी नवऱ्याने बायकोला गिफ्ट द्यायचं असतं, माहितीये काय? काय बोलते? हा Gift ना, एवढा मोठा नवरा गिफ्ट आहे तुझ्यासाठी, अजून काय पाहिजे? पूर्ण आयुष्यभरचं आयुष्य देऊन टाकलं तुला, अजून काय हवं? काय नाही. गिफ्ट पाहिजे? हा दरवर्षीचा डायलॉग आहे. दररोजचं काय? कुणाला ते झाडू इथे ठेव, मला हवे. आयुष्यभर सकाळपासून 24 तास ड्युटी, ऑन ड्युटी. मग आणि उद्याला काय भावबीज आहे. आमच्याकडे जरा गडबड गडबड चालू आहे. हे बघा आंघोळ्या चालू आहे सकाळची वेळ. हा, आता आमच्याकडे अजून 2 माणसं येणार आहेत. किती वाजता येतात ते? सगळ्यांचा आवडता लाडका नाव सांग. बोप्या येणार आहे, बोप्या. आता अर्ध्या रस्त्यात आहे, आता 4 केला होता. आता बघू किती वाजता येतात ते. जरा गडबड गडबड चालू आहे. सकाळचा आमचा आराम चालू आहे, नंतरला मग दिवसभर काय बसायला भेटत नाही, म्हणून जरा टाइमपास करतो इथे. आराम म्हणजे काय, आता कावायच्या आंघोळ्या आहेत ना सगळ्या. हां, सगळ्यांची धावपळ असते असं. कुणाला दुसरं पाणी ठेवा तापत, थंडी खूप आहे ना आज. थंडी तर आहे, आता थंडी पडायला सुरुवात. दिवाळी झाली म्हणजे थंडी पडायला सुरुवात. तब्येत काय म्हणते? आहे जरा स्ट्रॉंग. सकाळी खाल्लेली तुळशीची पानं? सकाळी नाही, रात्री 2-3 वेळा खाल्ले. मग मगाशी मी काय म्हणाले, उठल्या उठल्या पहिला तुळशीची पानं खायची. चहामध्ये मी सगळं टाकलेलं असतं. चहा का पियालो मग? चहा नाही, आपण असं उठल्या उठल्या अंशपोटी खायचं असतं, मग लगेच आराम पडतो. समजलं? मग त्याला वत्ता येते का बघा. थांब, मी होतो बेटा गरबतीचं असतं. कोणाला हवे पाणी? ताईने घेतलं ना. ताई आली बाहेर, ती जायला तांगोळीला. चला, आंघोळ्या चालू आहेत, जरा गडबड चालू आहे, नंतरला भेटूया. कुठल्या मिरच्या तळायच्या? काय केलं? साफ केलं? वेली सगळ्या कापून टाकल्या, म्हणजे त्यानंतर त्रास नाही. सुकतील ना आता त्या. खराब झाल्या ना सगळ्या वेली. हा, सर्व खराब आहे. हां, जुनावल्या वेली सगळ्या आता, त्याच्यामुळे आता हे सगळं काढून टाकायचंय. हां, सुकल्यावरती काढायला मिळेल. मग दुधीची वेल पण गेले. सर्व कापून टाकल्या. उद्यात जाऊन सर्व काढून टाकल्या कापून. उगाच आपलं ते पुसून टाकता येतील ना. हां आता ओले आहेत तर त्याच्यामध्ये ते डोंगले आहेत ना. हां हां, तेच ते जायच्या आधी सगळं हे साफ करायचं ना, त्याच्यामुळे सगळं क्लीन करायचंय. मिरची भरपूर निघाली, ती घरात पण दिली आहे बघ थोडी. तळ्याच्या मिरच्या कुठल्या इकडनं काढल्या? ह्याच्यातून टाकून. गिलकी राहू दे आधी, नंतरला बघूया. बारक्या बारक्याच काढायच्या. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक हे आपल्या चॅनलमध्ये. आणि आज वार आहे मंगळवार. बाजारात जायचं आहे काय? जाऊया, बाजारात जावं लागेल. बाजारात जायचं आहे, पण मला जायला मिळतं की नाही काय माहीत नाही, कारण मी जर का गेली तर सगळी पोरं बाळा गडबड होऊन जाईल, गोंधळ होऊन जाईल. त्याच्यामुळे म्हणजे घरचं सगळं मग गडबड होऊन जाणार, जेवण नाश्ता आहे ते सगळं. तर आता वाजले तर 8:45, नाश्ता बनवायचं बाकी आहे, तेच जरा आता करायला घेते. आणि चालले छोटी मोठी कामं आपली घरातली चालू आहेत. भोपा येणार आहे ना, भोप्याची वाट बघते. आता किती वेळामध्ये येतो काय माहीत नाही, पण मला वाटतं संध्याकाळी होईल त्याला येईपर्यंत. 4-4:30 होतील. चला पटापट जरा आटपूया. हां, ही वाली घेऊन जा. चांगले का बघ, होल पडले का बघ. हां, जा. ती बघ पाण्याची बाटली, ती बघ, ती पण घेऊन जा. सांगायची साधीवाली आहे बघ. चला, सर्वजण निघालेत बाजारामध्ये. चला, कुणाला पण जातोय, पण तो आडा बंद करतोय ना, म्हणून. चला, आपण आपलं काम आटपूया. माझे शेरू आणि वाघ्या बघा, गुंडे लोक. ए गुंडुडी,
बघतायत हा वाघ्या वाघ बघतो कुठे चालले सगळेजण फिरायला जातात ना आपल्याला नाही नेत ना बाबू. आपण गेलं तर मग घरामध्ये कोण लक्ष देणार. आपण पण जायचं फिरायला. बबड्या ग माझी छोनवडती म्हणजे माझी बुंबुडी. आमच्या भाग्या आणि शौरीच्या बघा गळ्यात मी काय बांधलंय तुम्हाला मी दाखवते हा. हे बघा दोरा बांधलाय असा नजर लागू नये म्हणून. आणि हा देवाचा दोरा आहे हा. हा बघा मणी. आणि माझ्या शेरूच्या गळ्यात पण बांधलं आहे बघा माझ्या बबडूंना. हा बघा हा बघा मणी देवाचा त्यांच्या संरक्षणासाठी बांधलेला आहे. चला चला काम आपलं आटपूया. कामं भरपूर आहेत मला पडलेली. हे बघा पर्स काढली तिथंच पडले. हे गहू मला साफ करायचे ते आता इथं जरा उन्हामध्ये ना टाकून ठेवते. इथे सर्वजण येईपर्यंत होतील साफ. आणि मी आत्ता की नाही घरातलं काम करायला घेतलं आहे. नाश्ता वगैरे सगळ्यांचा करून झालेला आहे. म्हणून ते येईपर्यंत पटापट सगळं आवरून घेते. इथे मी कालपासून घी बनवून ठेवले पण गाळायचं राहिलं होतं तर आत्ता म्हटलं गाळून घेते. आणि ती मिठाई बघा घीची बनते ना ते मावा उरतो ना त्याची मिठाई बनवून ठेवते. कुणाला खूप आवडते. कुणालचे बाबा की नाही जाम खुश आहेत. त्यांची तब्येत की नाही आता ठीक आहे म्हणजे आहे व्यवस्था आहे. मला वाटतं 1-2 दिवसामध्ये सर्दी खोकला त्यांचा पूर्ण बरा होऊन जाईल. कुणाल पण जाम खुश आहे कारण सर्वजण आलेले आहेत ना. घर कसं भरल्यासारखं वाटतंय त्याच्यामुळे असं बरं वाटतंय सणावाराचं. चला पटापट करून घेऊया. जेवण करायचं माझं बाकी आहे. भाजी घरातली संपलेली आहे म्हणजे आहे 1-2 भाजी पण त्यातच भाज्या खाऊन पण बघा कंटाळा येतो की नाही. त्याच्यामुळे त्यांना वाटलं जाऊन या बाजारामध्ये आणि घेऊन या असं वेगळं काहीतरी 3-4 पद्धतीच्या भाज्या घेऊन या. आणि आत्ता इतकी माणसं आहेत तर बघा भाजीपाला लागणार त्याच्यामुळे मग ते आणायला गेलेत. आता कडधान्य पण रोजच खाऊन कंटाळा येतो की नाही त्याच्यामुळे त्यांना म्हटलं घेऊन या पटकन जाऊन. येतील ते 1-2 तासामध्ये येतील आरामात फिरून. आणि आलेले आहेत त्याला पण फिरायला पाहिजे की नाही. घरामध्ये म्हटलं बसून बसून तरी किती वेळ ठेवणार ना. त्याच्यामुळे त्यांना म्हटलं तुम्ही पण जा फेरफटका मारून या असं. तर हे बघ गिलकी म्हणजेच पारोशी आहे ना त्याचं भरीत करते आणि शेंगदाणे टाकू ना खूप छान बनतं. झटपट तुमची रेसिपी शेअर करते मी. सगळं रेडी करून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते. आणि इथे सुरुवात झाली माझ्या जेवणाची. एका कमेंटबद्दल तुमच्याशी बोलायचं आहे. लक्ष्मीपूजनचा बघा मी व्हिडिओ टाकला होता आणि बऱ्याच ताईंच्या मला कमेंट आल्या होत्या की प्रिया सिंगल वात म्हणजे नसते वापरायची पूजा करताना. आणि या गोष्टीची खरोखर मला माहिती नव्हती. आज तुमच्यामुळे मला ही गोष्ट माहिती पडली आणि सुरुवात केलेली आहे मी डबल वात करून पूजा करायची. तर तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून आभार मानते मी की तुमच्यामुळे ही गोष्ट मला माहिती पडली. म्हणजे ती जेव्हा कमेंट वाचते ना तेव्हा मला माझं स्वतःवर हसू आलं की आज माझं इतकं वय झालं आणि ह्या गोष्टीची मला माहिती नाही आहे. पण खरोखर तुमच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मला बघा माहिती पडत आहेत. ती सगळी भाजी आहे ना ऐकलं काय त्याची अशी वेगळी वेगळी कर भाजी सगळी. काकडी शिमला मिरची वेगळी. कोथिंबीर काय एवढी आणलेली. कोथिंबीर किती शिजली? हे बापे लोकांना उल्लू बनवतात समजलं असं आहे. तुम्ही साफ करायला बसून बसून. अरे तुम्ही येत होते तुम्ही पालेभाजीवालीकडे यायचे मी भाजीवालीकडे. नाही नाही असू दे ती साफ कर. आपल्याला चटणी बिटणी बनवायला होईल उद्यापासून. लिंबू आहेत ना लिंबू आहेत घरामध्ये आमच्या. आहेत लिंबू आहेत लिंबू आहेत. लिंबू 10 रुपयाला 4 का 5. पण याचे ना देठा पण घ्या कोथिंबीरीची. देठा फक्त ते हा आहे ना हा एवढा भाग कोथिंबीरला ह्याला चालून जाईल. आणि भाजीचं पण तेच कर. नल्या फल्या पण आणून दिल्या 10 रुपयाला पालेभाजी. तर गिलकीचं भरीत म्हणजे पारोशीचं भरीत रेसिपी आपण आज करूया. साहित्य बघा काय काय घेतलं आहे. शेंगदाणे घेतलेले आहेत, कांदा घेतलेला आहे, तिखट मसाला, हळद, आलं लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीर. शेंगदाण्याचा कूट असं ना तो घेतलेला आहे भाजून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. गरम मसाला थोडासा. सगळं साहित्य एकत्र केलं. आणि पारोशी आहे ना ती साल काढून असे तुकडे आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठे करून घेतले. मध्ये एक कट दिलेला आहे. आणि नंतर हा जो सगळा मसाला आहे ना तो भरायचा त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित म्हणजे दाबून दाबून जितका शक्य होईल तितका भरायचा. कोणाला जर का हवं असेल तर तुम्ही दोऱ्याने पण बांधू शकता. पण दोऱ्याने जरी बांधले ना तरी पण तो मसाला बघा बाहेर होतो त्याच्यामुळे काय असा उपयोग फारसा होत नाही दोऱ्याचा. तर मी असं घट्ट जितकं होईल ना तितकं शक्य हे करून सगळं गिलकी आहे ना म्हणजे पारोशी आहे त्या भरून घेतल्या. एका कढईमध्ये टाकलं तेल थोडंसं जास्त. आणि ही कढई आहे ना सकाळी नाश्ता केला ना त्याची कढई आहे. तर
असं व्यवस्थित सगळं टाकलं म्हणजे फोडणी दिली आणि सगळं व्यवस्थित असं परतून घेतलं. एक वाफ आणली झाकण ठेवून आणि वाफ आणून झाल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित सगळं परतून घेतलं. म्हणजे वाफेने पाणी सुटतं आणि ह्या भाजीमध्ये ना भरपूर असं पाणी असतं, त्याच्यामुळे पाणी ह्या भाजीमध्ये टाकायचं नाही शिजतेवेळी. पुन्हा त्याच्यावरती एक डिश ठेवली आणि थोडंसं पाणी टाकलं, कारण भाजी आपली तळायला लागू नये म्हणून. आणि एक 5 ते 7 मिनटामध्ये ही भाजी तयार होते. खूप मस्त भाजी झाली होती. हे बघा तुम्ही बघू शकता. एकदम टेस्टी असं हे भरीत बनतं किंवा भरतं बनतं. ट्राय करून बघा तुम्ही ही भाजी. चला वागोबा, हे वाघेला सोडू? हां, वाघेला जेवायला सोडू का? जेवायचं ना? गरम आहे बाबा जेवण. बाबा ना जेवण थंड करतो. दादा बघा आमचं काय करतो, केळीची पानं जेवणासाठी, म्हणजे तेवढी 4 भांडी घासायला कमी ना म्हणून. पुसून ठेव पटापट. चला, माझे ना कपडे इथे मी टाकून ठेवलेत मशीनमध्ये. तर हे स्पिन वगैरे म्हणजे हे करायचेत, अजून फिरवायचेत. पण जरा थांबते आधी, ह्यांना जेवायला वाटते आणि मग करते. बाबू झोप आली? पप्पूला माझी निन्नी आली. गरम आहे ना जेवण, बाबा थंड करतोय. बाबा थंड करतोय, मग देणार ना जेवायला. चलो जेवायला चल. झोप काढली एक वाघुडूनी माझ्या. आपला दादा येणार आहे आता, आपला भोप्या दादा येणार आहे. भोप्याला ना हे दोघं जण पहिल्यांदाच बघणार आहेत, वाघे आणि शेरू. आता काय माहिती काय करतात ते. हां, दादा येणार आहे ना आपला. अगो शेरूचं हे, ह्याचं काही टेन्शन नाही, पण शेरू डायरेक्ट जातो भुकत, अनोळखी कोण दिसलं का. दादा येणार आहे, आमच्या दादा येणार आहे, आमच्या भोप्या दादा येणार आहे ना वाग्या. चल, दादा म्हटलं का कुणालकडे बघतो बघा. हाय दादा, येतोय. तर पारोशीचं भरीत मी केलं, पण मला शंका होती कोणाला आवडतंय की नाही आवडत. पण सगळ्यांना ही भाजी आवडलेली आहे. म्हणजे ही भाजी संपली आणि पुन्हा मला भाजी करावी लागली, कारण भोप्या लवकर येणार होता जेवायला, तसं त्याचा फोन आला होता. त्याच्यामुळे पुन्हा मग त्यासाठी वेगळी अशी भाजी केली. इतकी ही भाजी ना टेस्टी झाली होती. आज ही गोष्ट मी तुम्हाला सांगते, कारण भाजी छान झाली होती म्हणून तुम्ही करून बघा, ही रेसिपी ट्राय करून बघा. पान दे मामाला. तुम्हाला दोघी इथे घ्या. तुझी डाळ चम्मच नाही आणला. आणि एवढंच छोटंसं पान. अगे पलता घे भाताला ना. भाताला अरे आहे पलिता बघ. आहे पनीरचा आहे ना. ह्याने आधा बिधा सगळी विस्कटला शेरूनी. ते बघा काय केलं रे. आणि तुम्हाला मी दाखवते, बाहेरची रांगोळी काढायचा कार्यक्रम चालू आहे. नागतोडा तरी मारला, नागतोडा खातोय बघ तू. पट्टा असतो ना असा. असं माहित नाही पडत. झाड वायर येते ते त्यात लाईट होती ती. नाही आता एक समाज एक वायर गणपती. लावायची सीपी नाही परत, आणि मग अशी लांब वायर असेल. कधी पूर्ण होणार. मध्ये फिमेल वाले असतील, त्यात आपण मेल टाकू शकतो ना. अशी वायर पंथीला. मी बघितली तर पंचीला आपल्या तेल माणसाला. पाहिजे ना. हे भोप्या इकडे. हा बघा भोप्या. आय जमिनी, आजा मागे, या फायनली का. बस रे. सगळे जण विचारतात भोप्या कुठे गेला, भोप्या कुठे गेला. ए तू काय कुठे असतो रे? मुंबईला. खूप जण आठवण करतात भोप्या कुठे, तुमचा भोप्या कुठे. आता सगळे मुंबईला येतील तर बघतील ना मुंबईला. मुंबईला तू करतो काय ते पण सांग जरा. काम करतो अजून काय. मामाचा ए इथे बस, इथे आपण बस. बाजारात जाऊया, कशाला? असं जाऊया जरा कामाला. तुझी गाडी घेऊन फिरून आला रस्त्यापासून. आवाज बघ किती. नाल. मगाशी नेलेला ना त्यांनी बुरबावड्यात घेऊन गेलेला. हा, ये बोंब्या. बोंबावड्यात जाऊन आला गाडी घेऊन. त्याला मी बोललो ना घेऊन जा. त्याला शिकव बाईक हे करतो आहेस तर. फक्त टर्नविन घ्यायला. दुपारचा जा, संध्याकाळचा. तुम्ही बोला. आता का लास्ट बोलायला. आणि आता आम्ही की नाही सगळे जण तयार होऊन बाहेर चाललेलो ते बघा. सर्वजण तयार होतात जेवायला बाहेर चालले. आज जेवणाचा आराम आहे. आज भोपाळच्या खुशीत चाललोय. भोप्या आला ना म्हणून सगळेजण चालले बाहेर. तयार व्हायचं बाकी आहे. ए भोप्या ये रे. मी आलो ना म्हणून पार्टी देतो ना. हा. दुपारी ना 3 वाजता आला तो आणि बाईक घेऊन आला. म्हणजे बाईकवर एकटा तो प्रवास करून आलाय, त्याच्यामुळे ते झोप अर्धी झालेली आहे. सकाळी लवकर उठलाय ना. हा सकाळी लवकर उठला तो. आणि चाललो आता बाहेर, जरा तयार होते
बघूया आता कुठे नेतात ते काय माहित नाही. मला काय नाही. ओ तुम्ही पुढे बसा. आम्ही 3 भावंड पाठीवर. नाही नाही काय बाई? हे चावी काढली काय? त्यांनी काढला नसेल, त्याच्याकडे होती चावी. तर भाग्या आणि शेरू आहे ना, त्यांना घरामध्ये आम्ही ठेवलं लॉक करून. राहतात दोघं जण, अगदी आनंदाने राहतात. जवळच तळ्यामध्ये ना एक छोटंसं हॉटेल आहे. आता गावी काही इथे ऑप्शन नसतं आपल्याकडे, त्याच्यामुळे एक छोटंसं हॉटेलमध्ये गेलो आणि तिथे म्हणजे चायनीज सेंटर असतं ना, ते मुलांना चायनीज खायचं होतं आणि थोडंफार खाल्लं. म्हणजे एक समजा ना 1-1.5 तास गेला तिथे आणि मग निघालो आम्ही तिकडनं. आम्ही बघा आता जेवलो आणि आता घरी जायला निघालोय आणि व्हिडिओची एंडिंग आता आम्ही इथेच करतोय. सगळ्यांना हॅपी दिवाळी. पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आम्ही खाऊन पण मजेने यात तृप्त होऊन चाललेलो आहोत. पोरं असल्यामुळे आम्ही सगळे आज खूप मजा केलेली आहे. पुराच्या भाव होतं पण ते काळो काय चेहऱ्यावर. आम्ही आज आनंदी आहोत. साधा स्वयंपाकचा विजय असं बोला. आमचा विजयच होणार. साधा स्वयंपाक विजय होता. चला बाय बाय सर्वांना. बाय बाय करा सगळ्यांनी. बाय बाय. बाय.